शेवगो नसणारे सुद्धा हे शिरवाळे बनवू शकतात आणि खाऊ शकतात. तर आज मी होळी स्पेशल रस आणि शिरवाळे बनवतीये. आणि हे शिरवाळे बनवायला आपल्याला शेवग्याची गरज अजिबात पडणार नाही आहे आणि पटापट असे बनवून तयार होतात. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून पीठ बनवलेलं आहे. तर इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे. आणि त्याच्यासाठी इथे मी 3 वाट्या पाणी ठेवणार आहे गरम करत. हे तांदूळ खूप जुने आहेत त्यामुळे 3 वाट्या पाणी लागणार आहे. जर तुमचे तांदूळ नवीन असतील ना, तर त्याला 2 वाट्या पाणी खूप होणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि तूप घालून घेते इथे मी. चांगलं चमचाभर तूप घातलेलं आहे आणि पाणी असं हे छान उकळून घेणार आहे. पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि आतमध्ये आता मी पीठ घालून घेणार आहे. पीठ भागवताना ना पहिल्यांदा जाड भांडं घ्यायचं म्हणजे छान असं भागवलं जातं पीठ. मोदकासाठी जसं पीठ भागवतो ना सेम तसंच पीठ भागवायचं आहे. इथे छान असं पीठ भिजलेलं आहे सगळं. आता वर झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेणार आहे. शिरवाळे बनवण्यासाठी ना तांदळाचं पीठ जे आहे हे जुन्या तांदळाचंच पीठ घ्यायचं म्हणजे शिरवाळे छान असे होतात आणि सोरा जो असतो त्या सोऱ्यामध्ये पण चिकटत नाहीत आणि मऊ जाळीदार असे व्हायला मदत होतात. तांदळाचं पीठ जे आहे ना ते एकदम बारीक असं लावलेलं असायला हवं. एकदम बारीक पीठच घ्यायचं आहे शिरवाळे बनवण्यासाठी. इथे छान असं पीठ थंड करून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे छोटे-छोटे गोळे करून घेते आहे. हे जे पीठ आहे ना व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे गोळे बनवते. तर इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर मी गोळे बनवून घेते. हे बघा असं छोटे गोळे बनवून तयार केलेले आहेत. आणि आता इथे मी चकल्या बनवतो ना ते भांडं घेतलेलं आहे. चकल्याच्या भांड्यामध्ये आपण आज शिरवाळे बनवणार आहोत. ही शेवाची जाळी आहे ना ही मी शिरवाळे गाळण्यासाठी वापरणार आहे. आणि हा जो सोरा आहे ना ह्याला मी थोडंसं पाणी लावून घेतलंय. तुम्ही पाणी किंवा तेल काहीही लावू शकता म्हणजे पीठ जे आहे आतमध्ये आपलं चिकटणार नाही आणि शिरवाळे पटापट असे आपले गाळले जातील. इथे मी शिरवाळे गाळून घेते आहे. किती छान असे शिरवाळे पडतायत तुम्ही बघू शकताय. एकदम सुटसुटीत असे हे शिरवाळे होतात. आणि मुख्य म्हणजे एकदम पटापट असे हे शिरवाळे बनवून तयार होतात आणि हे बनवताना अगदी हात वगैरे काहीही भाजत नाहीत. एकदम साधी सोपी प्रोसेस आहे शिरवाळे बनवायची ही. मी सगळे शिरवाळे गाळून घेते आहे. इथे मस्तपैकी पांढरे शुभ्र असे शिरवाळे माझे बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला वाफवायचे आहेत. तर इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तांब्याभर पाणी घातलंय. त्याच्यावर एक जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावर हे शिरवाळे ठेवून देते आहे. आणि एक छान अशी वाफ काढून घेणार आहे या शिरवाळ्यांसाठी. तर इथे मस्तपैकी वाफ आलेली आहे आणि थोडे असे चकचकीत होतात हे शिरवाळे. मग समजायचं आपले शिरवाळे बनवून तयार झालेले आहेत असं. आता हे मी बाहेर काढून ठेवणार आहे. थंड करणार आहे. गरम-गरम असताना उचलायचे नाहीत ते. जरा थंड झाले की मग उचलायचे. आणि केळीचं पान खाली घातलेलं असल्यामुळे ते भांड्याला पण चिकटत नाही. छान असे पटकन असे उचलले जातात. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण शिरवाळे बनवून घेणार आहे. तर हे बघा असे मी गाळून घेतलेले आहेत शिरवाळे आणि छान असे वाफवून घेतलेत. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता किती छान असे उचलतात हे केळीच्या पानावरून. आमच्याकडे कोकणात काय असं शिरवाळे जे असतात ना 2-3 कुटुंबांचे एकत्र बनवले जातात. त्यामुळे भरपूर प्रमाणात केले जातात एकदम. आता मी इथे रस बनवून घेते शिरवाळ्यांसाठी लागणारा. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी गूळ घातलेला आहे मी आत. आणि इथे 4 वेलचीची बोंडं घातलेली आहेत. आणि हे सगळं मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक असं वाटून घेणार आहे. रस काढताना ना गूळ जो आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये न घालता रस काढून झाल्यानंतर म्हणजे खोबऱ्याचा रस नुसता काढून घ्यायचा आणि नंतर गूळ घातला तरी चालू शकतो. पण मी इथे लगेच गूळ घातलेला आहे म्हणजे रस कसा पटकन बनवून तयार होतो. त्याच्यानंतर थोडीसं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तर इथे माझा शिरवाळ्याबरोबर खायचा रस बनवून तयार झालेला आहे. आज मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने शिरवाळे बनवलेले आहेत. ज्यांच्याकडे शेवगा नाही आहे ना, ते सुद्धा हे शिरवाळे एकदम झटपट असे बनवू शकतात आणि तेही हाताला चटके न देता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त-मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.